खुबशा फावटी आमी पळयतात की खंयनाय पिक्चराचो सिक्वल येता त्या वेळाचेर अशें जायना की पयलो जर पार्ट हिट जालो जाल्यार सेकंड पार्ट हिट जावकूच जाय. बट आमची एक गोवन शॉर्ट फिल्म आसा जी फाटल्या वर्सा जेचो इफीक स्क्रिनींग जाल्लें तो म्हणजे कुपाचो दर्यो आनी तेजो ह्या वर्सा सिक्वल येयला. जाणून घेया ह्या फिल्मा बद्दल. ह्या फिल्माचे कास्ट आनी क्रू मेंबर्स आमच्या वांगडा आसा. ओके सर, आप डायरेक्टर है इस फिल्म के. आपको इस फिल्म का सिक्वल करने के लिए कैसा लगा? अच्छा लगा क्योंकि पिछली बार जब हम इसका जो पहला भाग था जिसे कुपांचो दरियो जिसे हम कहते हैं, तो जब हम वो शूट कर रहे थे, शूट करते करते हमको लगा कि अगर इस फिल्म का एक और भाग बनेगा तो क्या हो सकता है. तो सब टीम में अलग अलग ओपिनियन थे, सबके अलग अलग आइडियाज़ थे कि ऐसा हो सकता है क्या, ये हो सकता है क्या. तो मिलते मिलते फिर हम लोग एक 3-4 ऐसे आइडियाज़ के बाद फिर एक आइडिया को फाइनलाइज़ किया और बोला कि क्यों ना एक एक्सपेरिमेंट किया जाए कि शॉर्ट फिल्म में क्योंकि सीक्वल नहीं होते हैं तो क्यों ना इस पे किया जाए, क्योंकि हम सबको लगा कि कहानी और आगे हम इसको दिखा सकते हैं जिसमें और कुछ एलिमेंट्स भी ऐड हो सकते हैं. तो इसलिए इस सीक्वल को लेकर के आए यहाँ पर. पिछले साल जब आपकी शॉर्ट फिल्म आई थी तब उसका फिल्म का नाम था कुपांचो दर्यो. इस बार आपने फिल्म का नाम रखा है अर्दो दीस. क्यों अर्दो दीस? अर्दो दीस इसलिए क्योंकि जो फिल्म की कहानी है उसमें यह है कि उसमें जो एक मेन कैरेक्टर है वो अपने ऑफिस से हाफ डे लेकर के आती है. जो दूसरा कैरेक्टर है जो हस्बैंड है उसके साथ मिलने, और उस हाफ डे लीव में जो वो आधा दिन जो गुजारते हैं पूरे दिन में, उस आधे दिन में उनको जीवन का पूरा बहुत सारी नई नई चीज़ें सीखने को मिलती हैं और अपने एक दूसरे के बारे में भी जो बातें वो शायद इतने पिछले 5 साल के रिलेशनशिप में नहीं कह पाए थे, वो उस आधे दिन में कहते हैं. वो दिन आधा है लेकिन कहानी पूरी उसमें होती है. तो इस तरह से हमने सोचा कि इसको एक इंडिपेंडेंटली नया टाइटल दिया जाए, क्योंकि ये फिल्म भले ही सीक्वल है पर अपने आप में भी एक इंडिपेंडेंट है. मतलब ये कहानी उसकी कहानी का दूसरा भाग भी है पर ये अपने आप में भी एक पूरी कहानी है. इस वजह से इसको रखा गया. ओके. उगम, कसो आसलो एक्सपिरियन्स? दोन्ही फिल्मांत तू काम केलां, कसो आसलो? दोन्ही फिल्माचो एक्सपिरियन्स खरोच बरो आशिल्लो एक्चुली, कित्याक टीम बरी आशिल्ली. तांच्यांनी म्हाका खूब मोगान एप्रोच केलो, हांव तांचे बरोबर कॉलेब जालो, तांचे बरोबर कॉलेब केलें आनी बरें हांसून खेळून आमचे दीस गेले. बरी शूटिंग केली आनी मेन बरी एक एक्स फॅक्टर म्हणल्यार बरी एक गजाल म्हणल्यार तांचें एग्जिक्युशन, की जे थारायतात ते अमके दिसांनी बाबा करपाचें, हें जाय तें जाय. कितें मिनिमलिझम आसा पूण मातशें रॅक्ट आसा, सगळें स्पेसिफीक आसा. सो त्या पद्दतीन आमी शूट केली आनी मजा आयली. कसलीच चड कठिनाई अशी नाशिल्ली. बरें स्मूथ गेलें आनी जालें. मागच्या वर्षी आम्ही भेटलेलो. तर ह्या वर्षी तुझा ह्या पिक्चरचा एक्सपिरियन्स कसा होता? एक्सपिरियन्स खूप छान आहे. या टीमसोबत काम करायला मला नेहमीच आवडतं. आमची टीम आहे ती छोटी आहे पण सगळेच खूप असे सगळ्यांना असं काहीतरी नवीन करण्याची उमेद आहे आणि ते त्या पद्धतीने करतात आणि एकमेकाला आम्ही सांभाळून घेतो. काय शिकायला मिळालं नवीन मूवीतून? हा, प्रत्येक मूवीमधून काय ना काहीतरी शिकायला मिळतं. यामध्ये पण बरंच मी शिकायला मिळालं. जसं मी कोकणीसाठी खूप प्रयत्न केला, कोकणी व्यवस्थित बोलता यावी म्हणून. सर, आप बाहर से हैं बेसिकली, लेकिन आप गोवा फिल्म में काम किया है, कैसा था एक्सपीरियंस? Basically, like we love Goa and it's love for art. Yes. So that way, like we always want to come back to the same festival and do it. And the film has like all Goa's like indigenous things like in it. So it was like beautiful. As like Goa, like the film was also like the same way. Yeah. So you have worked with the film cast and crew. Have you learned any Konkani words or anything? No, but I could understand like when they speak in even like the first time when I saw the film as for the post production thing. So it was in Konkani only without subtitle or something. But I can understand the words and the little lingual. I can understand with the scene like what they are speaking all those things. But I haven't learned like the words or something. But I will try to, because like I guess like we will keep doing it the same, maybe next sequels or thing. So it will be good to learn Konkani. Of course, yes, thank you. सर, तुम्ही मागच्या वर्षी कुपांचो दर्यो ह्या फिल्मचं प्रोडक्शन केलेलं, ह्या वर्षी अर्दो दीस या फिल्माचं प्रोडक्शन केलं. तो फिल्मसुद्धा इफ्फीला सिलेक्ट झाला होता, हा फिल्मसुद्धा इफ्फीला सिलेक्ट झाला आहे. कसं वाटतंय? आनंद तर नक्कीच आहे, कारण कुठल्याही निर्माता म्हणणार नाही, कारण की हे जे प्रोजेक्ट आहे आमचं कुपांचो दर्यो आणि अर्दो दीस, हे इट्स अ जॉईंट प्रोडक्शन आहे. सगळ्यांनी आपापल्या परीने सगळं काही दिलेलं आहे आणि अशा वेळेला एक कुणीतरी म्हणणारा पुढे माणूस लागतो, एक चेहरा लागतो. तो चेहरा मी असं म्हटलं तर चालेल, कारण बाकी सगळ्यांनी ईच अँड एव्हरी पर्सन म्हणजे आम्ही जवळपास एक 12-15 जणांची पूर्ण टीम आहे जी डेडिकेटली फ्रॉम द व्हेरी डे फर्स्टपासून आजच्या तारखेपर्यंत एकत्र आहेत. आणि हे गेल्या वर्षीच्या प्रोजेक्टमध्ये होतं, त्याच्या अगोदरही होतं. सो इट्स एव्हरीथिंग इज अ कलेक्टिव्ह एफर्ट्स.
सो आणि छान वाटतं की जे सगळे एकत्र येतात एका ध्येयाने एका न्यायाने काम करतात आणि त्यांचं आउटपुट हे एवढं छान येतं. कारण मी सलग 2 वर्ष आम्ही इथे आहोत. इट्स फील व्हेरी गुड फॉर अस. मागच्या वर्षी गोवन सेक्शन होता, यावर्षी पण गोवन सेक्शन आहे, पण तरी कुठेतरी गोवन ऑडियन्सला अपील होत नाही किंवा गोवन ऑडियन्स कमी येते. तुम्हाला कुठचे चॅलेंजेस जेव्हा गोवन फिल्म जेव्हा आपण बघतो त्या फिल्म इंडस्ट्रीला कुठचे चॅलेंजेस सामोरे जावं लागतं? 2 गोष्टी त्याच्यामध्ये अपील होत नाहीत असं मी लगेच म्हणणार नाही. 2 कारणं आहेत. गेल्या वर्षीचं जर आपण तुलना केली तर गेल्या वर्षी फक्त 5 सिनेमे ओव्हरऑल एंट्रीज झाल्या होत्या, कारण त्याच्या अगोदर कोरोना होता. कोरोना काळामध्ये खूप कमी निर्मिती एकूणच देशभरात जगभरात झाली होती. पण अशाही परिस्थिती गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये 5 ते 6 लघुपट किंवा अनेक मोठा म्हणजे डिकोस्ट हाऊससारखा फुल लेंथ फीचर फिल्म असे सिनेमे निर्माण झाले, ते रिलीज झाले. ही माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. यावर्षी साधारणतः आपण दुप्पट क्रॉस केलेत. यावर्षी गोवन सेक्शनमध्ये एंट्रीज जवळपास 12 आल्या होत्या आणि त्यामुळे ॲप्रोच कमी होता तर ऑब्वियसली नाही, आपण दुपटीने काम केलेलं आहे. काही सिनेमे म्हणजे आपल्यातला एक सिनेमा तर इंडियन पॅनोरामाला सिलेक्ट झालेला आहे, गोवन सिनेमा वाघरोसारखा. सो इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मला सुद्धा गेलेला आहे. सो अशा वेळेला गोव्यामध्ये चांगले प्रोजेक्ट होत आहेत, होऊ घातलेले आहेत. अनेक नवीन डिरेक्टर, प्रोड्युसर, रायटर, ॲक्टर्स आपापल्या परीने उत्तम कलाकृती तयार करण्याचा प्रयत्नही करत आहेत. सो आता फक्त एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे ॲज अ ऑडियन्स म्हणून आपण त्यांना किती सपोर्ट करतो. परवा दिवशी 23 तारखेला आमचा शो झाला. सकाळी 9 वाजता 5 शॉर्ट फिल्मचं आपल्याला रिलीज झालं आणि मला सांगायला खूप आनंद होतो की सगळे म्हणजे अखंड आयनॉक्स 3मध्ये आमचा शो झाला. पूर्ण ऑडिटोरियम ब्लॉक होतं, भरलेलं होतं, हाऊसफुल होतं. गोयकार सकाळी 9 वाजता पार काणकोण पेडण्यापासून फोंड्यापासून पणजीत येतात 9 वाजता शॉर्ट फिल्म बघायला. ही खूप उमेद वाढवणारी गोष्ट आहे. पण त्यासोबतच माझं एक छोटंसं मागणं असंही आहे की हे शॉर्ट फिल्म मेकर्स असतील किंवा आपले गोव्यातले इतर कोकणी सिनेमे असतील, जेव्हा तर इतर वेळेला रिलीज होतील तेव्हासुद्धा त्यांनी असाच प्रतिसाद दिला पाहिजे. फेस्टिवलमध्ये सिनेमा रिलीज झाल्यामुळे आम्हाला ॲप्रिशिएशन मिळतं, पैसे मिळत नाहीत. सिनेमे करण्यासाठी पैसे लागतात आणि ते पैसे जेव्हा मी थिएटरला पिक्चर रिलीज करू तेव्हा निर्माण होतात. हे सर्कल आहे. इथे येऊन तुम्ही आमची पाठ थोपटा, आम्हाला आनंद आहे, आम्ही खुश आहोत. पण आम्ही अधिक खुश जेव्हा होऊ, कारण की पुढच्या प्रोजेक्टसाठी आम्हाला पैसे येतील आणि ते प्रत्येक वेळी आपण खिशातले पैसे नाही घालू शकत. सो आमचा प्रोजेक्ट असेल किंवा अन्य कोणताही प्रोजेक्ट असेल, गोव्यातलं कुणीही प्रोजेक्ट, त्याला तुम्ही ह्या पद्धतीने सपोर्ट करणं म्हणजे आपण सगळ्यांनी सपोर्ट करणं जास्त गरजेचं आहे असं मला नितांत वाटतं. बरोबर आहे की आमची जी गोवन फिल्म्स आसा तेका आमी सपोर्ट करूंक जाय, गोवन फिल्म्स पळोवंक जाय आणि अशें करून आमचे गोवन इंडस्ट्री हे वाडोवंक जाय. हिमांशु सर, और एक मेरा आपसे सवाल है कि इसके बाद और एक सीक्वेंस आने वाले हैं क्या? नहीं, अभी तक ऐसा कोई विचार नहीं है, बट ऑफ कोर्स डेफिनेटली देयर विल बी अ कोंकणी फीचर फिल्म which we are planning all of us together with the same cast and same crew. And I hope कि आने वाले समय में ये जल्दी फ्लोर पर आएगा और शायद वो जल्दी रिलीज़ भी हो. इट्स अ कंप्लीट फीचर कोंकणी फिल्म. थँक यू सर अँड कॉंग्रॅच्युलेशन टू ऑल द म्हणजे टीम मेंबर्स फॉर अगेन गेटिंग सिलेक्टेड फॉर इफ्फी. थँक्यू. आम्ही सध्या असा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया हांगासर आणि सध्या हांगासर वेगवेगळे सिने कलाकार येतात आणि त्या निमतान आमच्या वांगडा सध्या आज आमच्या वांगडा आसा सई तामणकर. मॅम, वेलकम टू आवर शो. मला तुमची लँग्वेज जाम आवडते आणि मला पण बोलायचं असा पण थोडंच येत असा. ओके, तुमचा इंडिया लॉकडाऊन हा एक वेगळ्या प्रकारचा चित्रपट होता. त्यामध्ये तुमची भूमिका देखील एक संवेदनशील अशी होती. त्या भूमिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? आय थिंक आता थोड्या दिवसातच लोकांना कळणार आहे. तर मी थोडक्यात असं सांगेन की मायग्रंट वर्करची भूमिका आहे आणि माझ्या भूमिकेत पात्राचं नाव मला भयंकर आवडतं. तिचं नाव फूलमती असं आहे आणि फूलमती आणि माधव यांचं जे कुटुंब आहे ते डिसाईड करतं की लॉकडाऊनमध्ये कुठलीही सगळ्या बसेस, ट्रेन्स, मोड ऑफ ट्रान्सपोर्ट्स बंद असताना ते डिसाईड करतात की ते मुंबईवरून त्यांच्या गावी चालत जायचं आणि त्यांच्याबरोबर काय घडतं इज वन ऑफ द स्टोरीज. आणि 2 तारखेपासून OTTवरती ही फिल्म रिलीज होते, तर प्लीज बघा. एकंदर इफ्फीचा अनुभव कसा होता तुमचा? इफ्फीचा अनुभव कायमच एनरिचिंग असतो. तुम्हाला वेगवेगळी लोकं भेटतात, वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. आम्ही पहिल्यांदाच इफ्फीमध्ये कास्ट अँड क्रूनी आम्ही पण पहिल्यांदा आमचा सिनेमा पाहिला. सो इफ्फीज मेमरीज आर ऑलवेज स्पेशल.
रिजनल फिल्म्स जेव्हा आम्ही म्हणतो त्यावेळेला हल्ली आम्ही बघतो की ग्रोथ होते व कुठेतरी जास्त रिस्पॉन्स लोकांचा मिळतो आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? आय मीन आय फील प्राऊड आणि मला असं वाटतं की आपल्याकडे कॉन्टेंट हा किंग आहे आणि मला असं वाटतं की त्याच्या वेव्स किंवा त्याचा इफेक्ट प्रत्येक वेळेला आपल्याला जाणवतो आणि ह्यावेळेस पण खूप इंटरेस्टिंग फिल्म्स आहेत. मी आज फ्रेमच्या स्क्रीनिंगसाठी इथे आलेली आहे. फ्रेममध्ये नागराज मंजुळे आणि अमय वाघ असे 2 कलाकार काम करत आहेत. सो आय एम लुकिंग फॉरवर्ड टू फ्रेम. OTT प्लॅटफॉर्म याविषयी हल्ली खूप बोललं जातं आणि ते बघायला गेलं तर हल्लीच्या काळात खूप वाटतं आहे. तर तुम्हाला वाटतं की OTT प्लॅटफॉर्म इज द फ्युचर? इज द प्रेझेंट आय वुड से. कारण मला आय डोंट नो वन कॅन प्रेडिक्ट फ्युचर, पण मला असं डेफिनेटली वाटतं की लॉकडाऊनमध्ये OTTने आपल्याला तारलं, आपल्याला जगवलं ऑलमोस्ट. आणि मला असंही वाटतं की OTTमुळे खूप एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट झालेल्या आहेत. ॲक्टर्स, प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स अधिकाधिक एक्सपेरिमेंट करू शकतात. त्यांना ज्या फिल्म्स बनवायच्यात, त्यांना ज्या गोष्टी सांगायच्यात ते सगळे सांगू शकतात. त्याच्यामुळे येस डेफिनेटली याचा इम्पॅक्ट किंवा खूप मोठा आहे आणि आय डोंट नो अबाउट द फ्युचर, पण आत्ता तरी OTTची बूम आहे. पण हॅव्हिंग सेड दॅट मला असं वाटतं की क्रिकेट आणि फिल्म्स आपल्या रक्तात आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं थिएटरची मॅजिक कधीच नाही कमी होणार. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की 354 चित्रपटांमध्ये 25 चित्रपट निवडले जातात अख्ख्या भारतातनं आणि त्यात मराठी चित्रपट, त्यात आमचा चित्रपट निवडला जातो. त्यामुळे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. एखादा मराठी चित्रपट अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये येतो, एखादी कलाकृती तयार होते आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात झळकते, काय भावना असतात? मी म्हणालो ना की माझ्यासाठी पहिलीच खेप आहे की इफ्फीमध्ये माझा या चित्रपट झळकतो. त्यामुळे आनंद आहे आणि अभिमान आहे. परवा दिवशी आम्ही ज्यावेळी मॅडमशी बोलत होतो चिल्ड्रन्समध्ये, आणखी आम्हाला खास गुपित समजलं, काय सांगाल तुमच्या मुलीबद्दल? हो, ती सिनेमॅटोग्राफर आहे आणि ती आलेली आहे. तिचं 2रं वर्ष आहे आणि तिला फार मजा येते इकडे सगळ्यांना भेटून. ओके. What do you like about Goa the most? Goa, I love the people, I love the ambience, I love the atmosphere, and I think this is a perfect setting to watch films with the Goan crowd. Thank you so much. आपल्याला प्रत्येक फील्डमध्ये म्हणजे जसं मी म्युझिक करताना जे फिलिंग होतं की जेव्हा हृदयनाथजींबरोबर मला कार्यक्रम करता आला किंवा दीदींबरोबर गाणं रेकॉर्ड करता आलं लता दीदींबरोबर, तेव्हा जे प्राऊड मोमेंट असते किंवा ओव्हरवेल्मिंग असतं, इट इज इक्वली ओव्हरवेल्मिंग फॉर मी बिकॉज दिस इज माय सेकंड फिल्म ॲज अ रायटर डिरेक्टर आणि पहिल्या फिल्मला पण खूप छान रिस्पॉन्स होता. आणि एकदा काय झालं, हॅज बीन ट्रॅव्हलिंग ऑल ओव्हर द वर्ल्ड आणि आय थिंक इंडियामधलं not one of the most prestigious is IFFI, and I'm really happy to be here amongst all the international filmmakers, especially because this film is about kids. लहान मुलांविषयीची फिल्म आहे, लहान मुलांच्या सेन्सिटिव्हिटीची फिल्म आहे आणि ती या सगळ्या फिल्ममध्ये सिलेक्ट होते. मला महत्त्वाचं वाटतं, कारण लहान मुलांविषयी जास्त काम केलं गेलं पाहिजे असंही वाटतं. सो इन फ्युचर पण मी लहान मुलांविषयी फिल्म्स नक्की करतो. तुम्ही नेहमीच लहान म्हणजे गाणी असो किंवा वेगवेगळ्या ह्याच्यातून तुम्ही लहान मुलांवरती भाष्य करता. ह्या चित्रपटात नेमकं भाष्य करताना काय म्हणत? लहान मुलांना एखादी गोष्ट सांगावी कशी, नाजूक बातमी असते, अवघड बातमी असते, लहान मुलांच्या नाजूक मनापर्यंत कशी पोहोचवावी याची फिल्म आहे. तुम्ही प्लीज सगळ्यांनी फिल्मला या. नक्कीच. गुरु भाई, आपने 53rd इफ्फी की ओपनिंग सेरेमनी पे परफॉर्म भी किया था, धमाल भी मचाया था और आपकी फिल्म अब इसी प्लेटफॉर्म पे स्क्रीन की जा रही है. हाउ एक्साइटेड और नर्वस आर यू? नो, इट्स वेरी थ्रिलिंग एक्चुअली टू बी हियर एंड आई थिंक बहुत लोग यहाँ पे फिल्म देख रहे हैं फ्रॉम डिफरेंट पार्ट्स ऑफ द वर्ल्ड, सब देख रहे हैं एंड बहुत ही इंटरेस्टिंग रहने वाला है. हम उनसे अभी इंटरवल में मिलेंगे थोड़ी बहुत. तो क्या सरप्राइज होने वाला है जिन्होंने अभी फिल्म नहीं देखी है, जो थिएटर में जाके देखने वाला है? बहुत कुछ है, कोई स्पॉयलर्स मत देना, काफ़ी कुछ ट्रांसफॉर्मेशनल सीन्स है एंड आई एम एक्साइटेड. मैं मतलब मैं चाहता हूँ कि बच्चे देखें फिल्म. आई रियली वांट किड्स एंड यंगस्टर्स टू, मतलब बूढ़े लोग भी देख सकते हैं, ऐसी बात नहीं है, बट आई जस्ट वांट यंगस्टर्स एंड किड्स टू वॉच दिस फिल्म. आई वांट पेरेंट्स टू टेक देयर किड्स टू वॉच दिस फिल्म. What was it like at least shooting this film for you? Yeah, beautiful experience. The writers, they have written their heart out. They just followed their words, their journey, and the rest, the team and co-actors,
I think, I don't know, I'll say the same, you have to watch this. टेक्नॉलॉजी हो एक असो विशय आसा जितून आमकां दर दिसा एक नवीन नवीन एडवांसमेंट पळोवपाक मेळटा. आमी सद्या आसा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया हांगासर आनी हांगासर DB ग्रावंड म्हणजे दयानंद बांदोडकर ग्रावंडाचेर टेक्नॉलॉजी एक्झिबिशन सद्या चालू आसा. ह्या एक्झिबिशनाचें उक्तावण केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर हांणी केल्लें. टेक्नॉलॉजी एक्झिबिशना आमी आसा आनी हांगासर आमकां एक असो स्टॉल मेळ्ळो जितूंतल्यान जेचे कडेन वेगवेगळ्या प्रकारच्यो लायट्स आसल्यो. त्या स्टॉलाच्या इंचार्जा कडेन आमी आतां उलयतले. सर, वेलकम टू आवर शो. Thank you. So, Sir. what type of lights are they? Aputure is a global brand which is into intelligent film lighting. So these lights are basically used in all kind of filmmaking, ad film, studios, OTT platforms, web series and all, other than photography, And so we have a complete range of lighting from budget series till pro series. Yeah. What are the different types of lights? Can you explain each one of them? So yeah, it's a very broad range. So we have a small lights which are used by the content creators, So anybody like YouTubers or whatever, they want to go in front of TV or something, they need lights. So these are all small lights used for content creation. Then we have big lights for proper filmmaking, full feature films and all. So different outputs. We have RGB lights where you can set any color. All the lights are completely app controlled. So you can control each and every light with an app, and you can control up to 100 lights at a time. In the mobile? In the mobile. So if you want, I can just show you in a brief. So that's the app. So I'm just loading this. All lights are paired in the... Gone. They have a Bluetooth or? Yeah, it's Bluetooth. So single click, all the lights are on and off. So same way we can control 100 lights at a time. So this type of technologies are currently used in the films? Yeah, it's very widely used. Like you go to any industry, South, North, Mumbai or Chennai, Kerala, even Goa, they are using it. Institutions are using to teach the students, including the FTI. Hi, I'm from Technicolor Creative Studios, and we are a creative technology company with over 100 years of experience in cutting-edge film technology, and we're very excited to be at IFFI and the film technology exhibition here. So we have 4 brands. MPC is a VFX company that does a lot of really excellent collaborations with Hollywood studios, and we have 3 other brands. There's The Mill, which is our advertising and brand experience unit, and then we have Micros Animation, which is a global CGI studio, and Technicolor Games, which works with the likes of EA Games, Rockstar Games and more to put out really amazing artwork. So come by and visit us at the Film Technology Exhibition. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाच्या निमित्तात जो टॅक एक्झिबिशन्स जे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलाच्या निमित्तात लायला ताका खास करून तेंचो इन्चार्ज बाब विश्वास नेर्लेकर हे एकदम पळय सारकें आसा. म्हाका दिसता गोंयांतले सगळे जे व्हिडियो शूट करता, फोटो शूट करता, जे प्रेस मिडियांतले लोक आसा, इलेक्ट्रॉनीक मिडियांतले लोक आसा, तांच्यांनी मुद्दामून येवन पळोवचें. इट इज नॉट ओन्ली विथ द फिल्म रिलेटेड, बट हातूंतल्यान एडवान्स टॅक्नॉलॉजी, फिल्म इंडस्ट्री, व्हिडियोग्राफी, फोटोग्राफी हातूंतली सगळी एडवान्स टॅक्नॉलॉजी ही टॅक एक्झिबिशनान तांच्यांनी डिस्प्ले केल्या.
वेगवेगळ्यो एडवान्स टॅक्नोलॉजी ऑर IT सेक्टरांतले कशा पद्दतीन यूज करपाक शकता. म्हणजे खास करून एखादी कन्नड मुवी हिंदींतल्यान डायरेक्ट एट अ टायम इन अ डिफरंट लँग्वेजीस आयकपाक शकता. दॅट टॅक्नोलॉजी इज ऑल्सो दॅट अवेलेबल. म्हणजे रिकॉर्डिंग प्लस ताजे वेगवेगळ्यो टॅक्नोलॉजीज हे 20 पेक्षा चड शॉप तांच्यांनी ह्या एग्जिबिशनांतल्यान सेटअप केल्या. ताचे हांव ह्या फावटीचें एट्रॅक्शन इज अन टॅक एग्जिबिशन आसा. विशेश करून हाज्या रिलेटेड सगळ्या लोकांनी येवन पळोवचें आनी ताजो पळोवन वेवस्थीत रित्या ते समजून घेवचें. त्या खातीर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल्स ऑर्गनायझर NFDC ESG आनी टॅक एग्जिबिशन इन्चार्ज हांचें खूब खूब अभिनंदन करता. एडवान्स टॅक्नोलॉजी अशा पद्दतीन तेंच्यांनी लोकांक हांगासर पळोवपाचो मोका दिलो. थँक्यू. रियालिटी बद्दल तुम्हाला काय संकल्पना सुचली जेव्हा तुम्ही पाहिलं पर्यटनाच्या दृष्टीने? एक 2-3 गजाली तांच्या कडल्यान ज्यो म्हणजे घेण्यासारक्यो आसा ती विशेश करून एक वर्च्युअली आमकां जें सगळें पळोवपाक मेळटा. विशेष करून गोंयांतल्या टुरिजमांतल्यो सगळ्यो जर आमी रिकॉर्डेड केलें आनी जर प्रत्येक येवपी पर्यटकाक पुराय गोंय एट अ टायम एकाच जाग्यार बसून आमी दाखोवपाक शकतले. तेजे बिचीस, टेम्पल, चर्चीस, दॅट इज एन वर्च्युअल रियलिटी तांचे कडेन अवेलेबल आसा. ह्या पद्दतीची टॅक्नोलॉजी अवेलेबल आसा. हांवें ताका सांगलां आमच्या GTDC कम्युनिकेट करचें. म्हणजे 10 मिनटांनी पुराय गोंय वर्च्युअली पळोवं येता आनी एट्रॅक्ट करता त्या जागे कडेन आपल्या कडेन फुडें वचपाक आनी स्कोप अवेलेबल आसा.